हे आता आपण कापडावरती मधुबनी डिझाईन करतो आहोत। हे डिझाईन मी प्रथम ट्रेस करून घेतले आहे। ट्रेस केल्यानंतर त्याला आधी बॉर्डर आखून घेतली आहे। हे डिझाईन पूर्ण करण्यासाठी आपल्याला अर्थातच ॲक्रेलिकचे कलर वापरायचे आहे। ॲक्रेलिकचे कलर आणि 000 नंबरचा ब्रश वापरून आपल्याला हे डिझाईन पूर्ण करायचे आहे। तर मधुबनी ही पेंटिंग त्याची विशेषता काय आहे तर बिहारमध्ये मधुबनी नावाचं एक गाव आहे आणि पूर्वी तिथल्या महिला त्यांना चित्रकलेची आवड असल्यामुळे आणि बाहेरचा जगाशी संपर्क नसायचा, त्यामुळे त्या कोळशापासून वगैरे भिंतीवरती अशी चित्र रेखाटायच्या। जसे आपल्याकडे आदिवासी लोक वारली कला जपतात की तांदळाने वगैरे काढतात किंवा चुनाचा वापर करून भिंतीवर चित्र काढतात, अंगणात काढतात, तोच हा प्रकार आहे। पण हा बिहारमध्ये मधुबनी गाव खेडं गाव आहे, तिथल्या स्त्रियांची ही कला आहे आणि त्यासाठी त्या कोळशाचा वापर करतात। अशा पद्धतीने ही जी कला आहे तर ह्या कलेमध्ये काय आहे की सगळा निसर्गाचा जेवढा फायदा घेता येईल तेवढा ह्याच्यात घेतलेला आहे। किंवा यांच्या चित्रामध्ये जे रंग त्यांनी वापरलेले आहेत ते सगळे नैसर्गिक कलर। नैसर्गिक कलर म्हणजे काय की झेंडूच्या फुलांपासून, कुसुंबापासून, केळीच्या पानाचा रस, दूध आणि हळद, बाभुळीचा डिंक असं सर्व वापरून ते हे रंग नैसर्गिक कलर ते वापरत असत। आता ही जी कला आहे याला आधुनिकतेचा स्पर्श झालेला आहे, त्यामुळे आपल्याला शहरामध्ये कपड्यांवरती प्रिंटिंग केलेलं, साड्या प्रिंट केलेल्या, बेडशीट सगळ्यावरती हे डिझाईन आपल्याला पाहायला मिळतं। परंतु ओरिजिनल कला ही त्या खेड्यातली आहे आणि त्याचं वैशिष्ट्यच ते आहे की ती अशी त्याला असं फिनिशिंग नसतं। रेषासुद्धा थोड्या वाकड्या तिकडे आल्या तरी ते चाललेलं असतं। आता प्रिंटमध्ये मात्र आपण अगदी कोरीव केलेलं असतं आणि वाटेल तसे रंग आपण वापरून ही कला पाहू शकतो आणि ह्याला परदेशामध्ये ह्या अशा प्रकारच्या चित्रांना खूप मागणी आहे आणि त्यामुळे ह्या लोकांचा व्यवसाय पण वाढलेला आहे, बाहेरचं त्यांना गिऱ्हाईक मिळायला लागलेलं आहे।